मडगावसून अंकोला जाणार होतो मी. पार्टीकडनं मासोळी गाडी आमची. पैसे पण येतात देवगड म्हणजे अडवा घातले गाडी. अडवा घालून आम्ही पोलीस बोलून चेकिंग ते केले. दारू सप्लाय ते करता मी का बोललो चेकिंग करा तुम्ही. तशी का नाही म्हणून चेकिंग केले गाडी. डॅशबोर्ड म्हणजे क्लायंटचं अमाऊंट होतं, पार्टीचं अमाऊंट होतं, ते डॅशबोर्ड धरू नका म्हणून बोललो होतो. त्याने म्हणून आम्ही पैशासाठी का करत नाही, तुम्ही खालीच फक्त चावी द्या म्हणून सांगितलं त्यांनी. चावी दिलो. चावी दिल्यानंतर पैसे पुढच्या ठेवून चादरमध्ये घालून सीटाच्या मागं ठेवू गेले. सीटाच्या मागं ठेवून झाल्यानंतर त्यांनी आणखी साईड डोर बाहेर पोलीस होते की त्याने धमकी दिली आम्हाला. दारू पेतो, जांगा अंजावर तू ते होते म्हणून धमकी देऊन डोरासून बाहेर काढून घेऊन गेले. रिटर्न आणि मी घाबरून तिकडनं जागा खाली करून कोळेम गेटाकडं मागं पंप डिझेल घालत होतो. पैसे बघताना पैसेच नव्हते. रिटर्न आणि मडगाव मग किती लोक ते तू? दोन लोक. दोन बाईक घेऊन? बाईक काय बाईकचा नंबर बी काय? आणि काय ड्रेस युनिफॉर्म होता त्यांचा? नाही, बिन विदाउट ड्रेस. म्हणजे त्यांनी सांगितलं पोलीस आहे. पोलीस आहे बोलून आयडेंटिटी कार्ड दाखवले. आयडेंटिटी कार्डवर पोलीसचं हे होतं, युनिफॉर्म होतं. आम्ही सर तुम्ही चेक करा बोललो. सहज घ्या, तर तुम्ही दाखवला तर आम्ही काय बोलू शकत नाही ना. तुम्ही चेक करा सर, आमचं तसली का धंदे नहीं बोलून चेक केलं. अभी कितना 11 साढ़े 11 बजे तक शायद फोन आया उधर गांव पे अंकोला में, करवार से थोड़ा आगे. उधर से फिर मेरे कजिन को और मेरे भाई को लेके आया मैं इधर पोलेम के लिए आया. पोलेम में तभी ये बोला ऐसा ऐसा हो गया है, पैसा पूरा निकाल के लिए पुलिस बोल के आए लोग और मेरे को अटैक करके रुका है. उसमें बाद में 1 लाख धमकी दिया, मेरे को नीचे लिया और 1 लाख ने पैसे उठाया. और मैं वहाँ पे जगह पे स्पॉट पे चेक नहीं किया, मेरे सामने वो सीट पे रखे थे, इसके लिए मैं ध्यान नहीं गया मेरा. तो उधर डीजल डालने के वक्त पैसा लेने के टाइम में मैं देखा तो कोई पैसा नहीं था बोल के बोला. उसके बाद में हम लोग इधर स्टेशन को उसको लेके आए, गाड़ी को भी उधर से पलम से फिर से लेके कुकड़ी पुलिस स्टेशन को आए. पुलिस स्टेशन? हाँ. अभी कंप्लेन दिया? हाँ, अभी ये नहीं हुआ, FIR नहीं किया वो, लेकिन कंप्लेन दिया. कंप्लेंट हो जाएगा अभी, क्योंकि वो कैमरा वगैरह वो कुछ गैरेज का कैमरा चालू है वो बोल रहे हैं वो लोग. तो वो फुटेज भेजेगा, उसके बाद में वो इन्फॉर्म करते बोले देखेंगे. कितना पैसा लेके गए? 75,000 था सर. 7. हाँ, वो मछली वाला दूसरे का पैसा था, वो पार्टी को देना है ना, तो ये प्रॉब्लम हो रहा है. आपका नाम? मेरा नाम मंजुनाथ मंजुनाथ शिवाजी मास्टर. मेरा बहन का लड़का है, nephew.